नमस्कार, स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण पाहूया मालवणी स्टाईल सोल कढी। त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। चला तर मग सुरुवात करूया। पाहूया, 1 वाटी ओलं नारळ घेतलेलं आहे खाऊन, 10-12 कोकम घेतले आहे म्हणजे आमसूळ, अर्धा चमचा जिरे, 1 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे बारीक करून, 4 लसणीच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घेतली। बाउलमध्ये आपण गरम पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात आपण हे कोकम आहेत ते भिजत ठेवूया। तोपर्यंत आपण एक मिक्सरला हे वाटण लावून घेऊया। सर्वप्रथम ओलं खोबरं घेऊया, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरं, याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया आणि एकदम बारीक वाटून घेऊया। हे बघा, आपण हे बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे। आता आपण ह्याला गाळून घेऊया। ह्याचा आपल्याला दूध हवं आहे, असं आपल्याला नारळाचं दूध गाळून घ्यायचं आहे। आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। पुन्हा आपण एकदम मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। हे गाळून घ्यायचं आपल्याला पूर्ण। आता आपल्याला हे कोकमाचं ज्यूस निघालेला आहे, तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे याच्यामध्ये। ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, वरून कोथिंबीर सोडूया। तयार आहे आपली मालवणी स्पेशल सोल कढी। ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।